त्यासाठी लागणारं साहित्य इथे उकडून घेतलेले बटाटे आहेत, चिरून घेतले ते, ओलं खोबरं घेतलं आहे किसून, 2 कांदे आहेत बारीक चिरून घेतले, ती पेस्ट, त्याच्यामध्ये अद्रक लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली आहे, अर्धा चमचा राई आहे, अर्धा चमचा जिरं आहे, हळद, मिरची आहेत चिरून घेतलेले आणि ठेचलेलं लसूण. इथे तेल गरम झालं आहे, त्यात ठेचलेलं लसूण, राई, जिरं आणि मिरच्या. आता यात कांदा बारीक चिरून घेतलेला, कांदा इथे लालसर होत आलाय. आता आपण 2 चमचे पेस्ट टाकून घ्यायची आहे हिरवी, ज्यात अद्रक लसूण आणि कोथिंबीर आहे. आता यात हळद, आता बटाटे, आता यात चवीनुसार मीठ, आता यात ओलं खोबरं, तर इथे आता आपली भाजी तयार आहे. कोथिंबीर भुरभुरे यावर. आणि आता गॅस बंद करून सर्व करायला घेऊया. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरही क्लिक करा.